राजेंद्र क्लॉथ स्टोर्स या ठिकाणी सुरू झालाय मान्सून सेल। 20-50% पर्यंत सूट, साडी, ब्लाउज पीसेस, ड्रेस मटेरियल, कट पीसेस, पंजाबी सूट्स, स्कर्ट मिडी, फ्रॉक्स, पेटीकोट, सुटिंग, शर्टिंग, जीन्स पॅन्ट, ट्राउजर्स, शर्ट्स, टी शर्ट्स, शॉर्ट शर्ट्स, फुल सूट, हाफ सूट, टॉवेल, नॅपकिन, हातरुमाल, होजियरी, बेडशीट, ब्लँकेट, चादर, पिलो कवर आणि पडदा क्लॉथ, तसेच इतर भरपूर व्हरायटी उपलब्ध। त्वरा करा सेल मर्यादित कालावधीसाठी। राजेंद्र क्लॉथ स्टोर्स, मेन रोड, संगमनेर। संपर्क 0-24-25-22-57-40। नगर जिल्ह्यातील तब्बल 8 मंदिरांच्या दानपेट्या फोडणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलंय। नगर जिल्ह्यातील राहुरी, कोपरगाव, श्रीरामपूर, जालना आणि भिंगार अशा वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरातील दानपेट्या फोडल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालंय। जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील रेणुका माता मंदिराच्या दरवाजाचं कुलूप तोडून देवीच्या अंगावरील 16,76,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरीला गेले होते। तर यासंदर्भात शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी आरोपींच्या शोधासाठी पथकं रवाना केली। दरम्यान जिल्ह्यातील मंदिरांच्या दानपेट्या फोडणारी सराई टोळी ही अहमदनगर सोलापूर रोडवरील बंद पडलेल्या टोलनाक्यावर येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली। त्यानुसार टोलनाक्याजवळ पोलिसांनी सापळा लावला। तर लावलेल्या सापळ्याच्या ठिकाणी आरोपी धनंजय काळे, भगवान परदेशी, अमोल पारे, राहुल लोदवाल हे आले असता त्यांना अटक केली गेली आहे। यामध्ये पोलिसांनी आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यामध्ये तब्बल 8 मंदिरांमध्ये चोऱ्या केल्याचं सांगितलं आहे। मागील काही दिवसांमध्ये जिल्ह्यामध्ये मंदिर चोरींच्या घटनांमध्ये वाढ दिसून आलेली होती। त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला सदर मंदिर चोरी ह्या उघडकीस आणण्याबाबत सूचित केले होते। त्याप्रमाणे आमरापूर तसंच उर्देश्वर इथेही घटनाचा मंदिर चोरीच्या घटना झालेल्या होत्या। त्या दृष्टीने तपास पथक नेमण्यात आलेलं होतं। PSI धाकराव, हिंगडे, भिंगारदे, संदीप चव्हाण, आकाश काळे असं एक पथक नेमण्यात आलेलं होतं। सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना असं लक्षात आलेलं होतं की रेकॉर्डवरील गुन्हेगार धनंजय प्रकाश काळे, राहणार रामवाडी, सवस्तर तालुक, कोपरगाव, हा आपल्या साथीदारांच्या मदतीने त्याने काही मंदिर चोऱ्या केल्या आहेत, दानपेटीच्या चोऱ्या केलेल्या आहेत। त्यानंतर धनंजय प्रकाश काळे याला ताब्यात घेऊन त्याच्या साथीदारावर विचारपूस करता त्याने आपले साथीदार भगवान दिलीप परदेशी, राहणार शिर्डी, अमोल पारे, राहणार येवला रोड कोपरगाव, राहुल लोदवाल, राहणार शिर्डी अशा सर्वजणांनी मिळून कोपरगाव ग्रामीण तसेच राहुरी या परिसरामध्ये साधारण 6 मंदिर चोऱ्या आणि जालना जिल्ह्यातील भोकरदन येथेही मंदिर चोरी केल्याची कबुली दिलेली आहे। त्याप्रमाणे त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून काही मुद्देमाल रिकवर करण्यात आलेले आहेत। स्थानिक गुन्हे शाखेला एकूण 8 गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये यश आलेलं आहे। सदरचे आरोपी हे पूर्वी रेकॉर्डवरचे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल। त्यांच्याकडून पोलिसांनी रोख रक्कम 60,000 रुपये आणि दानपेटी फोडण्यासाठी लागणारं साहित्य जप्त केलंय। शुभम पाचरणे, सी न्यूज, मराठी, अहमदनगर। सुनबाई, आजही चहा काल सारखाच बनव। अगं, कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस का? काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे? प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध। चहा पत्ती तीच, फक्त दूध नवीन। तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा।